हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बुंदीचे लाडू याची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे एका भांड्यामध्ये 2 मोठे वाट्या बेसन घ्यायचं आहे। तर हे बेसन विकत्रीचं नाही, गिरणीवरती दळून आणलेलं बेसन आहे। तर आता यामध्ये पाणी घालायचं आहे। ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने पाणी घालायचं आहे। तर यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर यामध्ये पाणी कमी वाटत आहे, तर 1 वाटी पाणी थोडं थोडं करत यामध्ये घालायचं आहे। यामध्ये लम्स राहू द्यायचं नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे बॅटर बनवण्यासाठी 2 वाटीपेक्षाही थोडंसं कमी पाणी यामध्ये घातलेलं आहे। बॅटर एखाद्या वेळेस जास्तच पातळ झालं तर यामध्ये अजून थोडंसं बेसन घालून याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता। तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे। तर आपल्याला हे अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे। आता यातलं थोडंसं बॅटर 2 वाट्यांमध्ये काढून घेऊयात। 2 ते 3 पळी बॅटर काढून घ्यायचं आहे। आता एका वाटीमध्ये ग्रीन फूड कलर घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। कलर ऑप्शनल आहे, तुम्ही कुठलाही कलरचा वापर न करता हे लाडू बनवू शकता, पण कलर टाकल्यामुळे हे लाडू खूप छान दिसतात। आता दुसऱ्या वाटीतल्या बॅटरमध्ये लाल रंग घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बॅटर बनवून झालं की लगेचच याची बुंदी पाडून घ्यावे, त्यामुळे ही बुंदी एकदम चपटे होतात, छान गोल होत नाहीत। तर लगेचच आता आपण याची बुंदी पाडून घेऊयात। तर इथे हे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। यामध्ये बॅटरचे थेंब घालूयात। तर इथे हे थेंब तळून वरी आलेलं आहे, तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे। आता आपण बुंदी पाडूयात। गॅसला हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे। भजी तळण्यासाठी किंवा स्वयंपाकातलं काहीही तळण्यासाठी आपण जे झारणी वापरतो त्या झारणीने हे बुंदी पाडणार आहे। 1 पळीभर बॅटर घालूयात आणि अगदी हलक्या हाताने पळी फिरवत आपण ही बुंदी पाडून घेऊयात। बुंदी पाडताना गॅसला हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे। कढईमध्ये मावेल तेवढे बुंदी पाडून घ्यायचं आहे। आपल्याला हे बुंदी फक्त 10 ते 15 सेकंदच तळून घ्यायचं आहे, जास्त वेळही तळायचं नाही, कारण हे जास्त वेळ तळलं गेलं तर बुंदी कडक होतात आणि साखरेचं पाक बुंदीमध्ये मुरलं जात नाही। इथे हे बुंदी 15 सेकंद तळून झालेलं आहे। आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं। तर अशाच प्रकारे सर्व बुंदी तळून घ्यायचं आहे। फक्त 10 ते 15 सेकंदच बुंदी तळून घ्यायचं। तर इथे हे तिन्ही प्रकारचे बुंदी तळून झालेलं आहे। आता हे तिन्ही बुंदी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात। इथे तुम्ही बघू शकता हे बुंदी एकदम मस्त गोल गरगरीत आणि कलरफुल दिसत आहे। तर आता साखरेचं पाक बनवून घेऊयात। तर इथे कढईमध्ये 2 वाटी साखर घ्यायचं आहे। जेवढं बेसन घेतलं आहे तेवढंच साखर घ्यायचं आहे। यामध्ये 1.5 वाटी पाणी घालूयात। साखर विरघळेपर्यंत हाय फ्लेमवरती हे उकळून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर टाकू शकता। इथे हे साखर पूर्णपणे विरघळलं आहे। तर आता काय करायचं, यामध्ये थोडंसं दूध घालायचं। दूध घातल्यामुळे साखरेचं पाक स्वच्छ होतं। साखरेमध्ये जे काही घाण असतं ते कढईच्या कडेला जमा होते।
तर इथे हे कढईच्या कडेला साखरेमधलं घाण जमा झालेलं आहे, आपण ते काढून घेऊयात. तर आता गॅस लो फ्लेमवरती ठेवून साखरेचं पाक एक तार होईपर्यंत उकळून घेऊयात. तर इथे हे एक तारी पाक बनला आहे. आता हे पाक आपण बुंदीमध्ये ओतूयात. पाक आणि बुंदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यावरती झाकण ठेवूयात आणि अर्धा तासासाठी आपण हे साखरेचं पाक बुंदीमध्ये मुरू देऊयात. तर इथे हे अर्धा तास झालेला आहे. साखरेचं पाक पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेला आहे. जर साखरेचं पाक बुंदीमध्ये मुरत नसेल तर काय करायचं, हे बुंदी गॅसवरती हाय फ्लेमवरती सतत ढवळत 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. तर आता आपण लाडू वळून घेऊयात. तर अशा प्रकारे दाबून आपल्याला हे लाडू वळून घ्यायचं आहे. 2 वाटी बेसनमध्ये 10 मीडियम साईजचे लाडू बनतात. इथे हे बुंदीचे लाडू तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.